हॅलो गाईज, मी आहे माधुरी. स्वागत आहे तुमचं माधुरीज केक्स अँड रेसिपीमध्ये. जर तुम्हाला ब्लॅक फॉरेस्ट केकच्या त्याच डिझाईन करून कंटाळा आला असेल तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे साधी सोपी आणि खूप मस्त अशी डिझाईन. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी माझा चॉकलेट स्पॉन्ज रेडी आहे आणि त्याचे मी व्यवस्थित 3 लेयर करून घेतलेले आहेत. हा चॉकलेट स्पॉन्ज कसा बनवायचा हे मी तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता. या ठिकाणी मी 3 लेअरमधली एक लेअर ठेवून त्याला व्यवस्थित शुगर सिरपने आणि चॉकलेट सिरपने सोक करून घेतली आहे. अशा पद्धतीने चॉकलेट सिरपनेही व्यवस्थित सोक केल्यानंतर क्रीमचा एक लेअर देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित पॅलेट नाईफने मी क्रीम पसरवून घेतली आहे. या ठिकाणी डार्क कंपाऊंड खिसून घेतलेले आहे ते मी केकच्या लेअरवर टाकत आहे. या ठिकाणी मी चोको चिप्स पण ॲड करून घेतले आहे. चोको चिप्समुळे आपल्या केकला खूप छान असा क्रंच येतो. या ठिकाणी दुसरी लेअर ठेवून ही सेम प्रोसेस करायची आहे. अशा पद्धतीने मी 2 लेअरमधला गॅप फिलअप करून घेते, त्यामुळे आपल्या केकला खूप छान अशी हाईट येते. दुसऱ्या लेअरवरतीही मी चॉकलेट आणि चोको चिप्स टाकून घेतलेले आहे. त्यानंतर केकवर मी तिसरी लेअर ठेवून घेतली आहे आणि त्यालाही शुगर सिरप आणि चॉकलेट सिरपने व्यवस्थित सोक केले आहे. व्यवस्थित क्रीम लावून पसरवून घ्यायची आहे आणि आपल्या केकला व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायची आहे. जर आपला स्पॉन्ज व्यवस्थित बेक झाला असेल तर आपल्या केकचे जास्त क्रम्स निघत नाहीत. अशा पद्धतीने कार्डच्या मदतीने मी व्यवस्थित फिनिशिंग करून घेतली आहे. साईडला आलेली क्रीम अशा पद्धतीने मी पॅलेट नाईफने आतल्या बाजूने ओढून घेतली आहे आणि हलक्या हाताने फक्त टर्न टेबल फिरवत जायचं आहे, त्यामुळे आपल्या केकला व्यवस्थित फिनिशिंग होते. या ठिकाणी मी जिगजॅग स्क्रॅपरचा वापर केलेला आहे, त्यामुळे केकला छान अशी डिझाईन तयार होते. या ठिकाणी मी चॉकलेट गनाश केकच्या मध्यभागी थोडे पसरवून घेतले आहे आणि साईडने अशा पद्धतीने मी ड्रिपिंग केले आहे. तुम्ही बघू शकता. थोडे मोठे डॉट्स देऊन खाली ड्रिपिंग करून घेतले आहे. खूप सोपी आहे ही डिझाईन करायला. अशा पद्धतीने मी केकच्या मध्यभागी व्यवस्थित डिझाईन करून घेतली आहे. फक्त ट्विस्ट करत जायचं आहे. अशा पद्धतीने केकच्या साईडलाही मी बॉर्डर करून घेतली आहे.
केकच्या मध्यभागी चेरी ठेवली आहे आणि मी पायपिंग बॅगमध्ये पिंक कलरची क्रीम घेऊन अशा पद्धतीने मी बॉर्डर करून घेणार आहे। तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने बॉर्डर केली आहे। ब्लॅक फॉरेस्टची एक नवीन डिझाईन म्हणून तुम्ही हे ट्राय करू शकता। मी सिल्वर कलरचे शुगर बॉल्स अशा पद्धतीने मी साइडने थोडे स्प्रेड केले आहेत। अशा प्रकारे ब्लॅक फॉरेस्टची आपली नवीन अशी डिझाईन तयार झालेली आहे। खूप सोपी आहे ही डिझाईन करायला। जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन केक सोबत। तोपर्यंत बाय बाय।